जय शिवराय मित्रांनो, मित्रांनो राज्यात अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अर्थात SC ST प्रवर्गासाठी राबवल्या जाणाऱ्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना या दोन्ही योजनांच्या अनुदानामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली आहे. जवळजवळ प्रत्येक बाबीसाठी दुप्पट अनुदान देण्यात येत आहे. निकषामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. अंतराची आट खोलीची आट हटवण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारच्या नवीन निकषासह नवीन अनुदानासह ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेच्या GR बद्दल आपण माहिती घेतल्यानंतर बऱ्याच मित्रांच्या माध्यमातून विचारणा करण्यात आलेली होती की नेमका या योजनेसाठीचा अर्ज कसा भरला जातो, ऑनलाईन पद्धतीने भरता येतो का, आणि याच अनुषंगानं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून याच योजनेच्या बाबीसाठी अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वीसुद्धा आपण प्रत्येक बाबीसाठी अर्ज कसा करायचा हे वेळोवेळी पाहिलेलं आहे, परंतु आता अनुदान नवीन वाढ झाल्यानंतर, निकष बदलल्यानंतर आणि आता हा GR आल्यानंतर या बाबीसाठीचा अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची पुन्हा एकदा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना याचबरोबर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही योजना MHADBT फार्मर स्कीमच्या माध्यमातूनच राबवली जाते. याच्यासाठी तुम्हाला MHADBT फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती यायचे. याची डायरेक्टली लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर आपली पहिली नोंदणी केलेली असेल, नसेल तर नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी कशी करायची याच्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुमचं प्रोफाईल 100% भरायचं आहे. त्याच्यामध्ये पिकाची माहिती, जमिनीची माहिती, पूर्ण तपशील भरलेला असावा आणि या सर्व भरलेल्या माहितीसह तुम्हाला अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. SC ST प्रवर्गातून तुम्ही तुमची नोंदणी केलेली असेल. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे जे काही बाबी निवडायच्या ऑप्शन दाखवल्या जातील याच्यामध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी विशेष सहाय्य योजना दाखवली जाईल, ज्याच्या अंतर्गत तुम्हाला जे काही केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या योजना राबवल्या जातात या योजना या ठिकाणी दाखवल्या जातील आणि याच्यासमोरच्या बाबी निवडावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्या बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज खुलेल, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा अर्ज करताना नोंदणी करताना दिलेला तालुका असेल, गाव असेल, तुम्ही दिलेला सर्वे नंबर, ही सर्व माहिती दाखवली जाईल आणि याच्या अंतर्गत ॲटोमॅटिक निवडली जाणारी बाब आहे ती म्हणजे अनुसूचित जाती जमातीसाठी विशेष सहाय्य योजना. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर इनवेल बोरिंग आहे, नवीन विहिरीचं बांधकाम आहे, जुन्या विहिरीची दुरुस्ती आहे, शेततळ्याचं अस्तरीकरण आहे, याचबरोबर वेगवेगळ्या बाबी याच्यामध्ये स्वयंचलित पंप जे सोलर तुम्हाला जर महावितरणच्या अंतर्गत मिळालं असेल तर त्याचा अनुदानसुद्धा आता माफ केलं जाणार आहे. वीज जोडणी आकार आहे, वीज जोडणी आकाराच्या ऐवजी आता सोलर पंप ॲड करण्यात आलेला आहे. तुम्हाला डिझेल किंवा जे काही 15 HP विजेचा पंप आहे तो देखील याच्या अंतर्गत आहे. अशा वेगवेगळ्या बाबी याच्या अंतर्गत समावेश करण्यात आलेल्या आहेत आणि तुम्हाला जी बाब निवडायची असेल, आता याचा आपण ज्यावेळेस GR आलेला आहे त्यावेळेसुद्धा पाहिलं होतं की याच्यामध्ये पॅकेज करण्यात आलेले आहेत. नवीन विहीर असेल तर नवीन विहिरीवर मोटार येते, त्याच्याबरोबर तुम्हाला पाईप येतात. 100% अनुदानावरती याच्या अंतर्गत पाईप दिले जातात, PVC पाईप, HDPE पाईप. याच्या अंतर्गत 40,000 रुपयापर्यंत अनुदान देखील पाईपसाठी दिलं जातं. अशा प्रकारे एक एक बाबीसाठीचा एक एक पॅकेज याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जुन्या विहिरीची दुरुस्ती असेल तर त्याच्यासोबत काही बाबी तुम्हाला घेता येतील. शेततळ असेल तर शेततळ्याचं अस्तरीकरण अशा काही बाबी त्याच्यासोबत घेता येतील. या सर्व याच्यामधून तुम्हाला जो काही पॅकेज निवडायचा आहे, ज्या काही बाबी निवडायच्या आहेत, जसं तुम्ही नवीन विहिरीच्या बांधकामासोबत 3-4 बाबी इतरही निवडू शकता, सोलर अनुदान निवडू शकताय असं, त्या बाबी तुम्ही याच्यामध्ये निवडू शकता. आणि फक्त तुम्हाला नवीन विहिरीचं बांधकाम असेल तर नवीन विहिरीचं बांधकाम निवडू शकता, जुन्या विहिरीची दुरुस्ती असेल तर ती निवडू शकता, शेततळं असेल तर शेततळ्याचं अस्तरीकरण निवडू शकता, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, अशा वेगवेगळ्या बाबी याच्या अंतर्गत आहेत. आणि पॅकेज जर तुम्हाला माहीत नसेल तर पॅकेज तुम्ही GR मध्ये पाहू शकता. याच्यामध्ये 6 लाखापर्यंतचं अनुदान, 3,92,000 रुपयापर्यंतचं अनुदान, 3 लाख रुपयापर्यंतचं अनुदान, असे 3 पॅकेज याच्या अंतर्गत करण्यात आलेले आहेत. ज्या बाबी निवडायच्या त्या बाबी निवडल्यानंतर पूर्वसंमतीशिवाय मी विहिरीचं ह्याचं खोदकाम करणार नाही किंवा इतर करणार नाही अशा प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला खाली सहमती द्यायची आहे. याच्यानंतर ती तुम्हाला बाब निवडायची, वेगळी बाब निवडायची असेल तर निवडायची, नसेल तर नो करायचे. आणि याच्यानंतर पुन्हा एकदा मुख्य प्रश्नावरती येऊन तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. आता पुन्हा एकदा मुख्य प्रश्नावरती आल्यानंतर तुम्हाला पहा आणि अर्ज करा अशा मेनूवर जा, अशा दोन ऑप्शन दाखवल्या जातील. याच्यामध्ये पहावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी काही बाब निवडली असेल ती दाखवली जाईल. त्याच्यामध्ये तुमच्या एकापेक्षा जास्त बाबी असतील तर प्राधान्य द्यायचे, एकच बाब असेल तर त्याला एका बाबीला निवडायचे आणि अर्ज सादर करावरती क्लिक करायचे. जर या आर्थिक वर्षामध्ये जर तुम्ही पेमेंट केलेलं नसेल तर तुम्हाला 23.60 रुपये पेमेंट करावं लागेल. यापूर्वी जर एखादी बाब निवडून तुम्ही पेमेंट केलेलं असेल तर तुम्हाला पेमेंट करावं लागणार नाही आणि तुम्ही अर्ज केलेल्या बाबीमध्ये तुम्हाला ही बाब पुढे दाखवली जाईल. अशा प्रकारे तुम्ही अतिशय सोप्या अशा पद्धतीने हा अर्ज करू शकता. अर्ज करत असताना तुम्ही याच्यामध्ये कुठलाही एक पॅकेज निवडू शकता. याच्या अंतर्गत 3 पॅकेज दिलेले आहेत. जास्तीत जास्त याच्यामध्ये 6,92,000 रुपयापर्यंतचं अनुदान मिळतं, ज्याच्यामध्ये नवीन विहीर असेल, तुम्हाला मोटार असेल किंवा सोलर असेल, पाईप असतील, PV ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन, अशा बाबी तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. तर मोठ्या प्रमाणात याच्याबद्दल विचारणा केली जात होती.
याचं प्रोफाईल कसं बनवायचं, त्याचं तुम्ही जमिनीचा तपशील ॲड कसा करायचा, याच्या अंतर्गत दुरुस्ती कशी करायची, याची सविस्तर अशी माहिती तुम्हाला खाली एक प्लेलिस्ट आलेली आहे, महाडीबीटी फार्मर स्कीम या प्लेलिस्टमध्ये पाहू शकता, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याचे बरेच सारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. याचा GRसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे, आणि त्याच्या संदर्भातील व्हिडिओसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेट्ससह. धन्यवाद.